युजुअली येलोइश टू ब्राउनिश कलरचा असतो. दिसायला जरा विचित्र दिसतोय, पण हा सुद्धा कालवणाची टेस्ट वाढवतो. चला आता आपण आपली स्पेशल डिश बनवायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण हे कट केलेले खेकडे स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण खेकड्याचे छोटे पाय म्हणजेच नांग्या मिक्सरला लावून घेणार आहोत आणि त्यातला जो रस असतो तो आपण गाळून घेणार आहोत. तो जर आपण कालवणात टाकला तर कालवण अजून जास्त टेस्टी होतं. यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण, एक मोठा कांदा बारीक चिरून, मसाला, गरम मसाला, हळद, धणे जिरे पावडर आणि मीठ. प्रथम पातेल्यात आपण तेल घेऊया आणि तेल तापलं की त्यावर 3-4 लसूण पाकळ्या टाकूया. आणि आजचं कालवण मी नाही तर नवरोबांनी केलं आहे. लसूण थोडा लालसर झाला की आपण खेकड्याच्या पोटातला जो भाग काढून ठेवलेला तो टाकूया. तो भाग तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आपलं खेकड्याचं कालवण सर्व करायचं. अगदी साधं सोपं तरीसुद्धा अगदी टेस्टी कालवण आपलं तयार आहे.